जनक अदमजी पीरभॉई यांची 100वी पुण्यतिथी, रेल्वे अधिकाऱ्यांना विसर तर सत्ताधाऱ्यांचा कार्यक्रमावर बहिष्कार। 1907 मध्ये स्वखर्चाने भारतीय उद्योजक पीरभॉई पितापुत्रांनी नेरळ माथेरान या 21 किलोमीटर नॅरोगेज रेल्वे मार्गावर मिनी ट्रेन सुरू करून इतिहास रचला। अब्दुल हुसेन आदमजी पीरभॉई यांची 18 डिसेंबरला 100व्या पुण्यतिथी दिनाचा रेल्वे अधिकाऱ्यांना विसर पडल्याचे दिसून आले। तरीही पर्यटक, स्थानिक आणि पीरभॉई कुटुंबियांच्या वतीने माथेरान रेल्वे स्थानकात मोठ्या उत्साहात ही पुण्यतिथी साजरी करण्यात आली। 1901 ते 1907 च्या दरम्यान पीरभॉई पितापुत्रांनी 16 लाख रुपये खर्चून माथेरानची मिनी ट्रेन सुरू केली। ते ब्रिटिश कालखंडात भारतात नॅरोगेज रेल्वे उभारणारे पहिले भारतीय आहेत। 18 डिसेंबर 2018ला पीरभॉई यांची 100वी पुण्यतिथी होती। पीरभॉई कुटुंबियांनी माथेरानच्या रेल्वे स्थानकात स्मरणोत्सव साजरा केला। हे पीरभॉई कुटुंब सकाळच्या 8:50च्या मिनी ट्रेनने दुपारी 12 वाजता माथेरानला आले। पीरभॉई कुटुंबीय आणि कर्जत खालापूरचे आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते स्मरणचित्राचे उद्घाटन करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला। पीरभॉई कुटुंबियांचे माथेरानप्रती मोठे योगदान आहे आणि त्यामुळेच जगभरातील लाखो पर्यटक माथेरानसारख्या हिल स्टेशनला भेट देण्यासाठी येतात, असे आमदार सुरेश लाड यांनी सांगितले। पीरभॉई यांनी ही रेल्वे उभी केली, त्यांचं निधन होऊन आज 100 वर्ष झालेली आहे आणि म्हणून त्यांचं पुण्य स्मरण करण्यासाठी या ठिकाणी सर्वांना एकत्रित केलेलं आहे। माथेरानसाठी या कुटुंबियांचं योगदान निश्चितपणे महत्त्वाचं आहे। हिल स्टेशनला आज लाखो पर्यटक येऊन गेलेले आहेत। या गाडीचा आणि माथेरानचा आनंद साऱ्यांनी घेतलेला आहे। विशेषतः परदेशातून येणाऱ्या पाहुण्यांना, पर्यटकांना माथेरानची एक वेगळी भुरळ पडलेली आहे। या प्रसंगी माथेरानचे माजी नगराध्यक्ष अजय सावंत, मनोज खेडकर, नगरसेवक शिवाजी शिंदे, वर्षा रोड्रिक्स, स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष सागर पाटील, कोतवाल ब्रिगेड अध्यक्ष रोहिदास क्षीरसागर तसंच पीरभॉई कुटुंबीय आणि नागरिकांसह पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते। आदमजी पीरभॉई यांनी ही ट्रेन सुरू केली 112 वर्षापूर्वी आणि आज आमचं असं भाग्य आहे की त्यांची आज 100वी पुण्यतिथी आहे आणि ती आम्हाला एन्जॉय करता आली। हे आमचं खूप छान भाग्य आहे। आम्ही मुंबईहून आलेलो आहोत आणि इथे आम्हाला आल्यावर कळलं की आज त्यांची 100वी पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आज ही ट्रेन एन्जॉय करतो। स्थानिकांना गुलाम बनवून त्यांना माथेरानचे दळणवळणाचे माध्यम म्हणून वापरणाऱ्या इंग्रजांना पाहून सर आदमजी पीरभॉई यांनी मिनी ट्रेन सुरू करण्याचा विचार मनाशी बाळगला। 1907 साली नेरळ माथेरान टॉय ट्रेन स्वखर्चाने सुरू करून गोरगरीब जनतेला माथेरानमध्ये येण्या जाण्यासाठी मार्ग सुखकर करून दिला। ते तेवढ्यावरच थांबले नाहीत, तर कालांतराने त्यांनी ही टॉय ट्रेन भारतीय रेल्वेला बहाल केली। एवढे मोठे कार्य करणाऱ्या लोहपुरुषाचे रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विसर पडावा हे मोठे नवल। 100व्या पुण्यतिथीचं निमंत्रण देऊनही रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थिती दर्शवली नाही। पीरभॉई यांचे नातू हुसेन यांनी संवाद मराठी जवळ बोलताना खंत व्यक्त केली। मेरे ग्रैंडफादर ने जो गिफ्ट किया है नेशन को, इंडियन नेशन को, पर्टिकुलरली टू द रेलवे, तो आज रेलवे ऑफिसर्स का और रेलवे का फर्ज बनता था कि वो लोग आके मेरे ग्रैंडफादर को ट्रिब्यूट पे करें, लेकिन इन्होंने किसी ने भी बिल्कुल भी कोई नोटिस नहीं दिया। यहाँ पे रेलवे का कोई एक भी ऑफिसर नहीं दिया। हालांकि हमारा इन्विटेशन मोर देन 50 ऑफिसर्स को गया है, छोटे से लेके बड़े तक का, GM साहब से लेकर के नीचे तक का गया है, क्लर्क को, डेस्क क्लर्क को भी गया, लेकिन नोबडी हैज कम। अब्दुल हुसेन आदमजी पीरभॉई यांचा स्मरणोत्सव साजरा करण्यासाठी आणि रस्त्याला आदमजी पीरभॉई यांचे नाव देण्यासाठी नगरपालिकेमध्ये ठराव करण्यासंदर्भात पीरभॉई कुटुंबियांकडून विनंती करण्यात आली होती। मात्र या कार्यक्रमास नगराध्यक्षांच्या नावाचा कुठेही उल्लेख न केल्याने रस्त्याला नाव देण्याचा कार्यक्रम पुढे ढकलून या कार्यक्रमावर सत्ताधारी नगरसेवकांनी बहिष्कार टाकला। दिनेश सुतार, संवाद मराठी लाईव्ह, माथेरान। संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरदविनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12 72 76 47 38 54।